हरिपाठ संत एकनाथ। हरीची या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक। हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे लागे वासनेच्या संगे। तोची झाली अंगे हरिरूप झाले जाणीव हरपले। मी तुपना गेले हरीचे ठाई, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी। एका जनार्दनी हरी बोला, हरी बोला हरी बोला, ना तरी बोला। व्यर्थ गलबला करू नका, नको अभिमान नको मान। सोडी मी तुपना तोची सुखी, सुखी त्याने भावे जगानी भवावे। अज्ञानी लावावे सन्मार्गासी, मार्ग जया कळे भाव भक्ती बळे। जगाची ये मिळे न दिसती, जनी वनी प्रत्यक्ष लोचनी। एका जनार्दनी ओळखिला हरी, धन्य तो संसारी। मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे। नेले राजहंसे पाणी काय ते करावे संदेही निर्गुण। ज्ञानाने सगुण ओस केले कर्म झाले तेची भोगा आले। उपजले मेले ऐसे कीती, एका जनार्दनी नाही या लायती। सुखाची विश्रांती हरी संगे, जे दृष्टी दिसे ते हरी रूप। पूजा ध्यान जप त्यासी नाही, वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव। तयाविन ठावरिता कोठे, वैष्णवांचे गुह्य मोक्षाचा एकांत। अनंतासी अंत पाहता नाही, आदि मध्य अवघा हरी एक। एकाचे अनेक हरी करी, एकाकार झाले जीव दोन्ही तिन्ही। एका जनार्दनी ऐसे केले, नामाविन मुख सर्पाचे ते भीड। जिव्हा काळ सर्प आहे, वाचा नव्हे लांब जळू त्याची जिने। यातना भोगणे यमपुरी, हरिविन कोणी नाही सोडविता। पुत्र बंधुकांता संपत्ती ते, अंतकाळी कोणी नाही बासांगती। साधूचे संगती हरी जोडे, कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही। एका जनार्दनी पाठ केली, धन्य माय व्याली सुकृता ते फळ निर्फळ हरिविन। वेदांताचे बीज हरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक। योग याग व्रत देव दान धर्म, न लगे साधन जपता हरी। साधना ते सार नाम मुखी गाता, हरी हरी म्हणता कार्य सिद्धी। नित्य मुक्ती तोची एक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला। बहुता सुकृते नर देह लादला, भक्तिविन गेला अधोगती। पाप भाग्य कैसे न सरेची कर्म, न कळेची वर्म अरे मूढा। अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय। राव रंक को हो का उंच नीच याती, भक्तिविन माती मुखी याच्या। एका जनार्दनी हरी हरी म्हणता, मुक्ती सायुज्यता पाठी लागे। हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्षे त्याचे भूस दृष्टी पुढे। नित्य नाम घोष जयाचे मंदिरी, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र। वाराणसी तीर्थक्षेत्र नाश आहे, अविनाशासी पाहे नाश कैचा। एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती, दृष्टी पाहे तोची। एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तोची एक। भक्तिविन पशु कशासी वाढला, सटविने नेला कैसा नाही। काय माय गेली होती भूतापासी, हरिना ये मुखासी अरे मूढा। पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू। अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुझला। एका जनार्दनी सांगता हे तोंडे, आहा हा वाचा रडे बोलताची। स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने। हरी तेथे संत, संत तेथे हरी।
ऐसे वेदचारी बोलताती ब्रह्मा डोळ साते वेदार्थ नाकळे तेथे हे आंधळे व्यर्थ होती वेदार्थाचा गोवा कन्याभिलाष वेदे नाही ऐसे सांगितले वेदांची ही बीजाक्षरे हरी दोन्ही एका जनार्दनी हरी बोला सत्पद जे ब्रह्म चित्पद दे माया आनंदपदी जया मनती हरी सत्पद निर्गुण चित्पद सगुण सगुण निर्गुण हरी पाई तत्सदिती ऐसे पैल वस्तू हरी गीते माझी हरी बोलियले हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकांसी अभिमानियांसी नरकवास अस्ति भाती प्रिय ऐशी पदे तिनी एका जनार्दनी तेची झाले नाकळे ते कळे कळे ते नाकळे वळे ते ना वळे गुरुविने निर्गुण पावले सगुनी भजता विकल्प धरिता जीवा झडे बहुरूपी घरी संन्यासाचा वेश पाहोन तयास धन देती संन्याशाला नाही बहुरूपी आला सगुनी भजला तेथे पावे अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी एका जनार्दनी ओळखीला साठविला पोटी होता त्याची भेटी दुःख कैचे नर अथवा नारी हो का दुराचारी मुखी गाता हरी पवित्र तो पवित्र ते कुळ धन्य त्याची माय हरिमुखे गाय नित्य नेमे काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे वैष्णवांचे गुह्य काढिले निवडूनी एका जनार्दनी हरी बोला देता हरी बोला येता हसता खेळता हरी बोला गाता हरी बोला खाता सर्व कार्य करिता हरी बोला एकांती हरी बोला लोकांती देह त्यागांती हरी बोला भांडता हरी बोला कांडता उठता बैसता हरी बोला जनी हरीच बोला विजनी एका जनार्दनी हरी बोला 1 3 5 मेळा 25 36 तत्वांचा मूळ हरी कल्पना अविद्या तेने जाण जीव मायेपादी शिव बोलीत जेती जीव शिव दोन्ही हरी रूपी तरंग सिंधू तो अभंग नेने हरी शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे रज्जूवरी भासे मिथ्या सर्प क्षेत्रज्ञात ते जाणताती ज्ञानी एका जनार्दनी हरी बोला कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा तेने पडे गोवा नेने हरी तिथल्या वाचुनी फळ प्राप्ती कैची इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा इच्छावे ते जवळी चरण हरीचे चरण सर्व नारायणा देतो तुझ न सुटे कल्पना अभिमानाची घाटी येता जन्म खोटी हरी कैच्या एका जनार्दनी सापडली खून कल्पना अभिमान हरी झाला काय पद्मिनीचे षंडासी सोहळे वांजेशी दोहाळे कैचीज होती अंधा पुढे दीप खरासी चंदन सर्पासी दूधपान करू नये क्रोधी अविश्वासी त्याची बोध कैच्या व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये कळाची सांगती उपयोगासी नगे आपणा अपाय त्याचे संगे वैष्णवी कुपथ्य टाकील वाळूनी एका जनार्दनी तेची भले न जाये ती ताटा नित्य काटा टोप मंडुकी वटवट तैसे ते गा प्रेमावीन भजन नाखावीन मोती अर्थावीन पोथी वाचुनी काय कुंकवा नाही ठावे म्हणे मी आहेव भावावीन देव कैसा पावे अनुतापे विन भाव कैसा राहे अनुभवे पाहे शोधुनिया पाहता पाहणे गेले ते शोधुनी एका जनार्दनी अनुभविले परिमळ गेले या ओस कुल देठी आयुष्या शेवटी देह तैसा घडी घडी वाळ वाट याची पाहे अजून किती आहे अवकाश हाची अनुताप घेऊन सावध हा काहीतरी बोध करी माना 1 तास उरला पटांग रायासी भाग्यदशा कैसी प्राप्त झाली सापडला हरिता याला साधनी एका जनार्दनी हरी बोला करा रे बापानो साधन हरीचे झनी करणीचे करू नका जेने नये जन्म यमाची यातना ऐशी या साधना करा काही
सार मंत्र बीज हरी आत्मतत्व धरी तोची एक कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम एक हरी नाम जपता घडी एका जनार्दनी न घ्यावा संशय निश्चयसी होय हरी रूप 12-16 जणी हरीसी नेनती म्हणून फिरती रात्रंदिवस सहस्रमुखाचा वर्णिता भागला हर्ष जया झाला तेने सुखे वेद जाणू गेला पुर्धे मौनावला ते गुह्य तुझला प्राप्त कैचे पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा तोची जाणते नेनते हरीचे ठिकाणी एका जनार्दनी हरी बोला पिंडी देह स्थिती ब्रह्मांडी पसारा हरी विन सार व्यर्थ भरम शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी हरीसी जानोनी हरीचे झाले यारे धरू हरी नाम तारू भवाचा सागरू भय नाही साधू संत गेले आनंदी राहिले हरिनामे झाले कृत्य एका जनार्दनी मांडिले दुकान येतो मोलाविन सर्व वस्तू आवडीने भावे हरे नाम घेसी तुझी चिंता त्यासी सर्व आहे नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती तो लक्ष्मीचा जाणत असे सकळ जीवाचा करीत तो सांभाळ तुझ मोकलीस ऐसे नाही जैसी स्थिती आहे तैशा परी राहे कौतुक तुपाय संचिताचे एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला दुर्बळाची कन्या समर्थाने केली अवदसा निमाली दरिद्राची हरिकृपा होता भक्ता निगती दोंदे नाचती स्वानंदे हरिरंगी देव भक्त हो दोन्ही एक रूप झाले मुळीच संचले जैसे तैसे पाजळली ज्योती कापुराची वाती ओवाळीता आरती भेद नूरे एका जनार्दनी कल्पेची मुराला तोची झाला ब्रह्मरूप मुद्रा ती पाचवी लावनिया लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे कानी जे पेरीला डोळा जे उगवले व्यापक भारले तोची हरी कर्म उपासना ज्ञान मार्गी झाले हरिपाठी झाले सर्व मार्ग नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय हरिकृपा होय तयावरी झाला हरिपाठ बोलणे येथुनी एका जनार्दनी हरी बोला पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत एकनाथ महाराज की जय।